नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे मुख्य खबरो. अरण्य खात्याचे दौर्जन्य, मुख्यमंत्र्याले लक्ष वेधण्यासाठी 16 जुलै कारवारात अरण्यवासी आंदोलन. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात अरण्य खात्याच्या अरण्यवासी अतिक्रमणदाराचेर सतत दौर्जन्य, छळ, सागोळदाराक आतंक जावसारखे आणि कायद्याच्या व्यतिरिक्त इतलेच न्ही तर मुख्यमंत्र्याले निर्देशन उल्लंघन करच्या जिल्ह्याच्या अरण्य खात्याच्या विरुद्ध मुख्यमंत्र्याले कारवारात 16 जुलैक आगमन जावचे आशिल्ल्यान हजारांशी अरण्यवासियान कारवारात अरण्य खात्याविरुद्ध उग्र आंदोलन करतो विचार केला, असे जिल्हा अरण्य भूमी हक्क आंदोलन वेदिकेचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी कळयला. अरण्य हक्क कायद्यात अरण्यवासियान दिल्ले अर्जी विलेवारी करचे सोडून अरण्य खाते तेका आडमेळ हाडता. राज्याचे मुख्यमंत्री हेमी 13 ऑक्टोबर 2019 दिसा विधानसभेच्या अधिवेशनात अरण्यवासियांक किरकोळ दिवू जायना म्हूण स्पष्ट निर्देश दिलात. जाल्यार अरण्य खाते मानचे ना. कर्नाटक उच्च न्यायालयान सुद्धा असोच आदेश दिला. तरी अरण्य कर्मचारी खूप त्रास दितात म्हूण हो विषय मुख्यमंत्री कारभारात आगमन जाले तेन्ना लक्ष वेधसाठी हे आंदोलन करतले असे स्पष्ट कळयला. अरण्य हक्क कायद्या अंतर्गत 87,625 अतिक्रमणदारांन अर्ज केलात. तितूंतले 65,220 अर्जी तिरस्कृत केलात. 2,852 अर्जी मात्र मान्यता दिलात. अशी जर जायत जिल्ह्यात वास करून आशिल्ले 1/3 म्हटल्यार 85,000पेक्षा जास्त कुटुंब इतर राज्यात दिल्ल्यासारखे सुप्रीम कोर्टाच्या आदेशान बेघर जावचो संभव आसा म्हूण मुख्यमंत्र्याकडे सविस्तर विषय मांडून न्याय मेळोवचो प्रयत्न करतले, असे रवींद्र नाईक हेमी कळयला. यल्लापूर मंचकेरी हिंगा रैत संपर्क केंद्राचे उस्तुवारी मंत्र्याच्या हातान उद्घाटन कार्यक्रम. यल्लापूर. उत्तर कन्नड जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी मंचकेरीच्या रैत संपर्क केंद्राच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले. तसेच रैत संपर्क केंद्राच्या आवरणात कृषी खात्याचे 2021 वर्षाचे कृषी अभियान रथाक मान्य मंत्री हेब्बार हेमी हिरवी निशाणी दाखवून चालना दिली. या वेळार पंचायत राज विकेंद्रीकरण समितीचे अध्यक्ष श्री प्रमोद हेगडे, ग्रामपंचायत अध्यक्ष श्री विनायक नायक, उपाध्यक्ष रंजना आचारी, कृषी खात्याचे अधिकारी आणि स्थळीय प्रमुख हजर आशिल्ले. कारवारात कार आणि मालवाहू रिक्षाची टक्कर, 3 जण गंभीर जखमी. कारवार. कारवार तालुक्याच्या शहर भागात बैतकोल हिंगा मालवाहू रिक्षा आणि काराचो अपघात जावन 3 जण गंभीर जखमी जाल्ली घटना आज कारवार 66 हम रस्त्याचेर बैतकोल हिंगा घडली. गदग जिल्ह्याचे रोड निवासी 3 जण कारवारच्या हळगा ग्रामात पार्श्ववाहू उपचारा खातीर कारीचेर येताले. कारवारच्या बैतकोलात फुडल्यान येवच्या मालवाहू रिक्षाक समोरासमोर टक्कर बसून कारीतले 3 जण गंभीर जखमी झाले. वाहन काढू जायन जावन हमरस्तो 66 संपूर्ण बंद जालो. रस्तो खुल्ला करूक सुमार 1.5 तास लागलो. दोन्ही बाजून ट्रॅफिक जाम जावन संचारी वाहनां सुमार 5-5 किलोमीटर लांब रांगला गेली. नंतर क्रेन हाडून कार बाजून करून रस्तो संचाराक खुल्ल केलो. कारवारच्या संचारी पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. कारवार. गेल्ल्या
3 दिवसाच्यान मुसळधार पावसान करावळी भागात अक्षरशः धुमाकूळ घातलो। कालच्यान रात्र दिवस पावस पडिल्ल्यान जळीमुळी रस्त्यार व्हळा तुडुंब भन व्हावू लागलात। न्हंयक पूर येयला। रैत लोकांली शेतां बुडून शेताची नासाडी जाला। गेले 2 दिसाच्यान बाजारात वचूंक सुद्दां पुरसत पावसान दिली ना। प्रत्येक धंद्याचेर ह्या पावसान परिणाम जालो। 3 दिवस सतत पडिल्ल्या पावसान आनी फुडें अशेंच पडल्यार खंय कितें अनाहूत घडूं शकता असो सार्वजनिकान अंदाज व्यक्त केला। काणकोण तालुक्यातल्या सगळ्या परिसरात काल रात्रीपासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे हांच्या न्हंयतले आणि तळ्यातले उदक वाडील आसा। तळपण आणि गालजीबाग न्हंय तुडुंबन वाहू लागलात। सगळे रस्त्या वयल्यान उदक वयते आशिल्ल्यान वाहन चालकाक रस्ते सोदते वाहन चालवचे पडटा। रस्त्या वयल्यान चल नेवच्या मनशाचेर पावसाचे उदक उसळून पडटा। पण आज मंगळवारा पडिल्ल्या पावसामुळे खंय बीन हानी जाली ना अशी माहिती काणकोण अग्निशामक दलान दिला। तालुक्यात आशिल्ल्या तळपण, गालजीबाग, माशे व साळेरी न्हंय तुडुंब बन वाहती आसात। तळपण न्हंय पूर्ण बन वाहत आशिल्ल्यान न्हंयच्या किनाऱ्यार आशिल्ल्या घरात न्हंयचे उदक वयची शक्यता निर्माण जाला। चापोळी धरणाची पातळी वाडील आसा। चावडी यांच्या मुख्य बाजारात नवीन जलवाहिनी घालसाठी खंडून दवरिल्ल्या खड्ड्यात उदक बन वाहती आशिल्ल्यान व्हडलो अपघात जावची शक्यता नागरिकांनी व्यक्त केला। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 43 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 1, अंकोला 6, कुमटा 11, होन्नावर 11, भटकळ 2, शिरशी 3, सिद्धापूर 5, येल्लापूर 1, मुणगोड 1, हळयाळ 1 आणि जोयडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 35 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। कारवार 6, कुमटा 11, होन्नावर 4, शिरशी 4, येल्लापूर 6 आणि मुणगोड 4 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,284 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 51,196 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनही 375 कोरोना रुग्ण उपचार घेते आसात। तातूंत भितर 40 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 335 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते आसात। आज कारवारात 1 कोरोना रुग्णालय मरण जाले। आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 713 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।